हाय फ्रेंड्स, मी अदिती अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राची ओळख असलेला आपण एक पदार्थ बघणार आहोत आणि ते म्हणजे पिठलं। कधी कधी घरामध्ये भाजी नसते आणि त्यावेळी काय करायचे सुचत नाही, त्यावेळी आपण हे पिठलं करू शकतो आणि एकदम रुचकर आणि झणझणीत लागतं। महाराष्ट्रातलं हे पिठलं पूर्ण जगामध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि पिठलं आणि भाकरी याचा बेत तर अगदी श्रीमंतापासून गरिबापर्यंत सगळ्यांनाच आवडतो। असं हे सुंदर असं हे पिठलं आपण आज बघणार आहोत। एकदम साधी सोपी अशी रेसिपी आहे। तर चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। हे बघा, ह्याच्यासाठी एक ठेचा करावा लागणार आहे। तर ह्याच्यामध्ये मी 7-8 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत। त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत। त्याच्यामध्ये मी 1 पाव चमचा जिरं घातलेला आहे। 1 पाव चमचा मी याच्यामध्ये ओवा घातलेला आहे आणि ह्याचा एक मस्तपैकी असा मी ठेचा करून घेतलेला आहे। हे बघा, मस्त असं कुटून घ्यायचं आणि हाच ठेच्यामुळे त्या पिठल्याची चव आहे ती खूप छान लागणार आहे। तर इथं मी हे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे। तर बेसनमध्ये मी पाणी घालून हे चांगलं असं मिक्स करून याचं पातळ असं मी बॅटर करून घेतलेलं आहे। याच्यामध्ये कुठेही गुठळ्या ठेवायच्या नाहीत। पिठलं करताना तुम्ही डायरेक्ट पण बेसन घालू शकता, पण त्याच्यामध्ये गुठळ्या राहण्याची शक्यता असते। काही ठिकाणी असं पण गुठळ्यांचं पण पिठलं करतात, पण आपण हे पूर्ण एकदम घोटीव असं पिठलं करत आहोत। तर आता फोडणीची तयारी करूया। 2 मोठे चमचे मी तेल गरम केलं आहे। त्याच्यामध्ये पाव चमचा मी मोहरी घातलेली आहे। मोहरी चांगली तडतडू द्यायची। गॅसची फ्लेम यावेळी मिडियमच ठेवायची आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे। जिरं छान फुलू द्यायचं। थोडा हिंग घातलेला आहे आणि आता या फोडणीमध्ये आपण जो मगाशी ठेचा करून ठेवला आहे तर तो घालणार आहोत आणि याच्यामधला जो ठेचा थोडासा आहे तो हलका आपण परतवून घेणार आहोत। यावेळी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि या तेलामध्ये हा ठेचा आहे तो छान असा परतवून घ्यायचा, जेणेकरून त्याचा कच्चेपणा आहे तो कमी होईल। तर ठेचा चांगला परतवून झाला की नंतर आपण याच्यामध्ये मी याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे। तर ती लाल मिरची पावडरच आहे, त्याच्याने पिठल्याचा कलर आहे तो खूप छान येईल। आणि 2 मोठे कांदे आहेत तर ते मी बारीक चिरून इथं घातलेले आहेत। कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आणि याच्यामध्ये मी हे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे। तर शेंगदाणे भाजून मिक्सरला फिरवून घेतले आणि तो कूट तयार केला आहे। तर कूट आवर्जून घाला, त्याने पिठल्याची चव आहे ती खूप छान येते आणि छान असं हे हलकं भाजून घ्यायचं। पाव चमचा याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि हे छान असं सगळं एकत्र करून घ्यायचं। कांदा आपल्याला चांगला असा म्हणजे खूप करपवायचा पण नाही आहे, पण हलका असा भाजून घ्यायचा आहे आणि नंतर मग याच्यामध्ये आपण जे मगाशी बॅटर करून ठेवलं बेसनचं ते घालायचं आणि तुम्हाला कितपत पिठलं पातळ पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालायचं। हे सगळं करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि हे छान असं सगळं एकत्र करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग गॅसची फ्लेम मोठी ठेवून हे छान असं शिजवून घ्यायचं। तर हे बघा, इतपत घट्ट मी असं हे पिठलं करून घेतलेलं आहे। आता मी गॅसची फ्लेम स्लो केली आणि मंद गॅस फ्लेमवर 2 मिनिटांसाठी याला वाफ दिली। तर तुम्ही बघू शकता पिठलं आता त्याच्यावरती मी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे। थोडी जास्त हिरवी कोथिंबीर घालायची आणि अगदी छान असं हे एकत्र करून घ्यायचं। गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आणि हे बघा, मस्त असे अगदी खूप सुंदर असं हे पिठलं तयार झालेलं आहे, एकदम झणझणीत आणि चमचमीत। तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा। एकदम साधी सोपी आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।